नमस्कार, मी अमोल जोशी. हितगुज या आमच्या खास कार्यक्रमात आपलं स्वागत. या कार्यक्रमामध्ये आपण रोज विविध विकारांविषयी चर्चा करून तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेतो आणि विविध उपचारांच्या पद्धतींविषयी माहिती घेत असतो. आज आपण चर्चा करणार आहोत गुडघेदुखीवरील उपचार, समज आणि गैरसमज या विषयावर. आणि आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आमच्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत ऑर्थोपेडिक सर्जन डॉक्टर राकेश पाटील. डॉक्टर राकेश पाटील, स्वागत आपलं आमच्या स्टुडिओमध्ये. डॉक्टर राकेश पाटील हे ऑर्थोपेडिक सर्जन आहेत. पुण्यातील निगडी, चिंचवड तसंच नव्यानं डेक्कन जिमखाना इथं ते सध्या सेवा देतात. 300 बेडच्या सुसज्ज लोकमान्य हॉस्पिटलमध्ये देखील ते सेवा देत आहेत. कोल्हापूरमधील डी वाय पाटील कॉलेजमधून शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी नी रिप्लेसमेंटचा अभ्यास पूर्ण केला. गेल्या 5 वर्षामध्ये जवळपास 3000 जास्त रुग्णांवर उपचार करून नव्यानं आयुष्य जगण्याचा आनंद त्यांनी या सगळ्या रुग्णांना दिलेला आहे. तसंच मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरच्या अपघातग्रस्तांवर देखील उपचार करून त्यांना त्यांनी नवजीवन दिलेलं आहे. गुडघा, खांदा, कोपर तसंच खुब्याचा सांधा या चारही सांध्यांवर ते यशस्वी रोपण करतात. विशेष म्हणजे भारतातलं पहिलं रोबोटिक तंत्रज्ञान एक लोकमान्य हॉस्पिटलमध्ये उपलब्ध करून देण्यात आलं आहे. तर एकूणच गुडघेदुखीवरील उपचार आणि आधुनिक उपचार पद्धती याविषयी आज आपण माहिती घेणार आहोत. डॉक्टर, आपण सुरुवात करूया संधिवात आणि गुडघेदुखी यांच्यापासून. तर ह्या दोन गोष्टींविषयी सुरुवातीला तुम्ही आम्हाला काय सांगाल? याच्यामध्ये आपण पाहिलं तर संधिवात या शब्दाचा शब्दशः जर अर्थ घेतला तर कोणत्याही सांध्याची वयानुसार झालेली झीज याला आपण संधिवात म्हणतो. शरीरामध्ये साधारणतः 300+ वेगवेगळ्या पद्धतीचे सांधे आपले कार्यरत आहेत. त्यामध्ये आपण पाहिलं तर विशेषतः गुडघेदुखी आपल्याला प्रामुख्यानं उतारव्यामध्ये आपल्याला हा त्रास विशेषतः आपल्याला पाहायला मिळतो. याचं कारण असं आहे की याच्यामध्ये गुडघा जो आहे याचा वापर जो आहे तो कंटिन्युअसली आपल्या शरीरामध्ये सर्वात जास्त प्रमाणात होतो. तो सांधा सर्वात मोठा सांधा आहे. भारतीय पद्धती विशेषतः आपल्या ज्या काही आहेत त्यामध्ये उठबस किंवा जमिनीवरती बसून करण्याच्या ज्या प्रक्रिया आहेत त्या विशेषतः जास्त आहेत. नुसतं भारतातच नव्हे तर आशिया खंडामध्ये सुद्धा आपल्याला जर पाहिलं तर जापनीज किंवा जे कोरियन लोक आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा आपल्याला हे पाहायला मिळतं आहे की खाली बसून बऱ्याच ज्या प्रक्रिया आहेत त्या केल्या जातात. विशेषतः मुस्लिम धर्मामध्ये आपण पाहिलं तर नमाज जे पडले जातात ते सुद्धा गुडघे बेंड करून पडले जातात. त्यामुळे याच्यामध्ये याचा वापर जितक्या जास्त प्रमाणात होतो आहे तितकंच याचे जे इफेक्ट्स आहेत किंवा याची झीज जी आहे आपल्याला उतारवयामध्ये जास्त प्रमाणात पाहायला मिळते. नुसतंच आशिया खंड किंवा भारतात नव्हे तर पूर्णपणे जगभरामध्ये याची आकडेवारी जर आपण पाहिली तर साधारणतः 65 नंतर 60-70% लोक या आजाराने त्रस्त आहेत. त्यामुळे उतारवयातील परावलंबत्व जे येतं त्यामध्ये एक सर्वात महत्त्वाचं किंवा प्रमुख कारण गुडघेदुखी असावं असं मला वाटतंय. आणि हे ऑलमोस्ट डॉक्युमेंटेड विश्व आरोग्य संघटनेनेसुद्धा वारंवार प्रूव्ह केलेलं आहे. त्यामुळे आज डायबिटीज, ब्लड प्रेशर किंवा हृदयाचे जसे आजार आहेत तशी गुडघेदुखी एक गंभीर समस्या बनत चाललेली आहे. याच्यामध्ये गुडघेदुखीमध्ये आपण जर पाहिलं तर बऱ्याच पद्धतीच्या वेगवेगळ्या पद्धतीची कारणं याच्यामध्ये आपल्याला सांगता येतील की अतिलठ्ठपणा हे एक सर्वात महत्त्वाचं कारण आहे. याच्यामध्ये तुमचं जर वजनाचा आणि खाण्यापिण्याचा जर समतोल नसेल तर तुमचं वजन 4-5 किलोनी जरी जास्त असेल तरी तुमच्या सांध्यांच्यावरती येणारा जो ताण आहे तो नक्कीच जास्त प्रमाणात येतो. त्यामुळे त्याचे प्रतिसाद जे आहे ते तुम्हाला 45 किंवा 50 नंतर दिसायला लागतं. अच्छा, आजकाल 25 किंवा 30 सुद्धा बरेच रुग्ण येतात अतिलठ्ठ रुग्ण की पूर्णपणे सांध्यांची झीज झालेली आहे. काही वात असे आहेत की आमवात, त्यामध्ये आमवातामध्ये 25-40 वयोगटामध्ये पूर्णपणे शरीरातील सर्व सांधे लॉक होतात, सांध्यांना वारंवार सूज येते आणि अशा रुग्णांना 2-3 पावलंसुद्धा चालणं कठीण जातं. तर असे हे वात आहेत की जे तरुणपणी आपल्याला पाहायला मिळतात. काही रुग्णांच्यामध्ये युरिक ॲसिडचं प्रमाण आपल्याला कमी होतं किंवा युरिक ॲसिडचं प्रमाण अत्यंत जास्त होतं, त्यामध्ये गाऊट याला आपण म्हणतो किंवा गावटी आर्थरायटीस. काही रुग्णांच्यामध्ये रक्तघटक जे काही आहेत हिमोफिलिक आर्थरायटिस किंवा संधी रक्तवात आपण मराठीमध्ये याला म्हणतो. आणि जे तुमचा गुडघ्याचा सांधा आहे त्याच्या आजूबाजूला कधी फ्रॅक्चर झाले तुम्हाला तर धावपळीच्या जीवनामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या मोटरसायकल्स आलेल्या आहेत त्यामुळे प्रचंड स्पीडनी होणारे जे हाय वेलॉसिटी ॲक्सिडेंट्स आहेत यामध्ये सांध्यांच्या आजूबाजूला असणारे फ्रॅक्चर्स आणि त्याच्यामुळे होणारा हा सांध्यांच्या आर्थरायटिस जो आहे तोही आपल्याला आता फार यंग जनरेशनमध्ये पाहायला मिळतं.
तर अशा प्रकारे साधारणतः एक 7-8 महत्त्वाची कारणं आहेत, परंतु सर्वात महत्त्वाचं जे कारण आहे ते आपलं वजन किंवा अतिलठ्ठपणा, हे मला इथं स्ट्रेस देऊन सांगावं असं वाटतं. अच्छा, बऱ्याच जणांना असं वाटतं की गुडघेदुखीवर शस्त्रक्रिया हाच एकमेव उपाय आहे का, तर तो तुम्ही काय याविषयी सांगू की तेवढा एकमेव उपाय आहे का तो? नाही, याच्यामध्ये सगळ्यांना असं वाटत असतं की गुडघेदुखी किंवा उतार वयातील गुडघेदुखी याला ऑपरेशन किंवा गुडघा बदलणे हे एकच ट्रीटमेंट ऑप्शन राहिलेलं आहे, तर असं काही नाही आहे. तुम्ही जर वेळीच उपचार किंवा वेळीच आपण जर योग्य पद्धतीनं आपल्या सांध्यांची जर काळजी घेतली तर मला वाटतं की शस्त्रक्रियेची प्रत्येक रुग्णाला गरज लागतेच असं नाही. मग त्याच्यामध्ये आपण एक नॉर्मल जर इथं पाहिलं तर मला असं वाटतं की याच्यामध्ये काय कशा पद्धतीने रुग्णांच्या मनामध्ये गैरसमज जे आहेत गुडघेदुखीबद्दल ते जास्त प्रमाणात आहेत, त्यामुळं तो जो गैरसमज जो आहे तो काढून टाकणं गरजेचं आहे की काय एक्झॅक्टली गुडघेदुखीमध्ये होत असतं किंवा गुडघा खराब झाला आहे, गुडघ्याची झीज झाली आहे म्हणजे नेमकं काय झालं आहे. बऱ्याच रुग्णांना वाटतं की आपला गुडघा पूर्णपणे निकामी झालेला आहे, तर तसं न होता आपण या ॲनिमेशनमध्ये जर पाहिलं तर या ॲनिमेशनमध्ये दोन हाडांच्यापासून जो हा सांधा बनलेला आहे या सांध्यांच्या वरती असणारा जो हा कठीण पृष्ठभाग आहे आर्टिक्युलर कार्टिलेज किंवा मराठीमध्ये आपण याला कुरच्या म्हणतो, तर ती कुरच्या हळूहळूहळू कालांतराने खराब होते. इथं आपण पाहतोय की कशा पद्धतीनं लाल रंगामध्ये आपल्याला हे दिसतंय की त्याला भेगा पडत चाललेल्या आहेत आणि एक्सरेमध्ये कालांतरानं दिसायला लागतं की दोन सांध्यांच्यामध्ये असणारं जे अंतर आहे ते हळूहळू अंतर कमी व्हायला लागतं. आणि मग जसं तुमचं वय वाढायला लागतं त्या पद्धतीनं जो आपला पाय स्ट्रेट असतो, तरुणपणी आपला पाय स्ट्रेट असतो, परंतु कालांतरानं त्याला एक चंद्राकार असा बाक यायला लागतो. त्यामुळे तुम्ही म्हणजे अतिशय कॉमन हे चित्र आहे की तुम्ही रस्त्यावरती जाताना बऱ्याचदा वयोवृद्ध रुग्णांच्याकडे किंवा वयोवृद्ध पुरुषांच्याकडे किंवा स्त्रियांच्याकडे पाहिलं तर ते बऱ्यापैकी डुलत डुलत चालत असतात किंवा हातामध्ये काठी किंवा काहीतरी सपोर्ट त्यांना लागत असतो, तर हे चित्र होत असतं. तर यामध्ये गुडघेची झीज झालेली आहे म्हणजे फक्त वरचा जो कठीण पृष्ठभाग आहे तो खराब झालेला आहे आणि त्याला कशा पद्धतीनं वर्गीकरण त्याचं करायचं किंवा आपण कोणत्या याच्यामध्ये आहे हे आपल्याला नक्कीच जाणून घेणं तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे जरा जरी गुडघा दुखायला लागला की गुडघ्याची आपली पूर्णपणे झीज झालेली आहे असं नाही आहे. याच्यामध्ये पहिल्या टप्प्यापासून चौथ्या टप्प्यापर्यंत त्याचं शास्त्रीय पद्धतीनं वर्गीकरण केलेलं आहे. त्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये तुम्हाला फक्त ते जे कार्टिलेज आहे कठीण पृष्ठभाग तो थोडासा मऊ व्हायला लागतो, दुसऱ्या टप्प्यामध्ये त्याला थोडे धागे निघायला लागतात, तिसऱ्या टप्प्यामध्ये काही मिलीमीटर जो कार्टिलेजचा भाग आहे तो निघून सांध्यामध्ये पडतो आणि त्या स्टेजला रुग्णांना बऱ्यापैकी वेदना चालू होतात. त्या स्टेजमध्ये रुग्णांना सांध्यामध्ये कटकट आवाज येणे, सांध्यांच्या हालचाली मंदावणे या गोष्टी किंवा ही लक्षणं जाणवायला लागतात आणि स्टेज 4 किंवा चौथ्या टप्प्यामध्ये पूर्णपणे जे कार्टिलेज आहे ते निघून पडतं, त्यामुळे हाड जे आहे ते एकमेकांना घासायला लागतं, सांध्यांच्या हालचाली बऱ्यापैकी मंदावतात, आजूबाजूचे स्नायू वीक होतात, सांध्यांच्यामध्ये वाकडेपणा किंवा शेवटी अस्थिरता निर्माण होते सांध्यांच्यामध्ये. तर हे अशा पद्धतीनं शास्त्रीय वर्गीकरण केलेलं आहे की पहिला टप्पा ते चौथा टप्पा आपण आपल्या डॉक्टरांना दाखवल्यानंतर आपण कोणत्या स्टेजमध्ये आहे त्याला ट्रीटमेंट त्या त्या पद्धतीनं उपलब्ध आहेत. प्रत्येक गोष्टीला शस्त्रक्रिया हा उपचार आहे असं म्हणजे हा जो गैरसमज आहे तो काढून टाकावा. तर त्याच्यामध्ये मी पाहिलं तर मला असं वाटतं की पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये बऱ्याचदा हे मेडिसिन्स कमी येतात, काही वेदनाशामक औषधं आहेत ज्यांचे काही साईड इफेक्ट नाही आहेत. प्रत्येक वेदनाशामक औषधाला साईड इफेक्ट असतातच असं नाही, त्यामुळे काही प्रमाणामध्ये डॉक्टरांच्या सुपरविजनखाली आपण जर घेतलं आणि योग्य पद्धतीनं आपण सांध्यांचे व्यायाम किंवा सांध्यांची निगा आपण जर व्यवस्थित राखली तर आपल्याला नक्कीच फायदा होऊ शकतो. दुसरा टप्पा जो आहे त्यामध्ये काही इंजेक्शन्स आहेत, लुब्रिकंट इंजेक्शन म्हणजे ज्या पद्धतीनं आपल्या गुडघ्यामध्ये लुब्रिकंट आहे त्या पद्धतीचे जे काही इंजेक्शन्स आहेत ते आपण इंजेक्ट केले तर आपल्याला बऱ्यापैकी रुग्णांना फायदा होऊ शकतो. आता बरेच रुग्ण असे असतात की चौथ्या टप्प्यामध्ये झीज झालेली आहे, त्याला 10 वर्ष झालेली आहेत आणि ते रुग्ण येऊन ज्यावेळी सांगतात की डॉक्टर मला इंजेक्शन द्या, तर अशा रुग्णांना याचा फायदा होणार नाही.
प्रत्येक टप्प्यासाठी प्रत्येकी स्टेजला ट्रीटमेंट किंवा जो उपचार पद्धती आहे ती वेगळी आहे आणि त्या त्या टप्प्यामध्ये ती लागू पडते. याच्याही पुढे जर आपण गेलो तर मगाशी मी म्हटलं की साधारणतः तिसऱ्या टप्प्यामध्ये धागे वगैरे निघायला लागतात, तर अशा याच्यामध्ये ही लेझर थेरपी किंवा दुर्बिणीद्वारे आपण लेझरनी हा जो सांध्याला जो खरबरीतपणा आलेला आहे तो काही अंशी स्मूदन करू शकतो किंवा त्याला गुळगुळीत परत एकदा करू शकतो. त्यामुळे बऱ्याच रुग्णांना त्याचा फायदा होतो. एक 3-4 वर्षे आपण नक्कीच थोडंसं गुडघेदुखी प्रोलॉंग करू शकतो. आणि या सर्व गोष्टींनी जर आपल्याला काही फायदा झाला नाही किंवा आपण पोहोचलाच लेट स्टेजला किंवा डॉक्टरांच्यापर्यंत यायला आपल्याला उशीर झाला, तर मात्र मग आपल्याला कृत्रिम सांधेरोपण किंवा नी रिप्लेसमेंट करणं हे अत्यंत गरजेचं आहे. अच्छा, ह्याच्यामध्ये इतरही अनेक उपाय सांगितले जातात की उदाहरणार्थ त्याला तेल लावणं किंवा कशाने तरी मालिश करणं, मसाज करणं, तर ह्या सगळ्यामध्ये किती तथ्य आहे असं तुम्हाला, किती उपयोग होतो याचा? यामध्ये शास्त्रांनी अजूनपर्यंत कार्टिलेज किंवा आर्टिक्युलर कार्टिलेज कुठल्याही सांध्यांच्यावरती जे असणारं आवरण आहे हे नवीन तयार होण्यासाठी अजूनपर्यंत जगभरामध्ये कोणतंही औषध तयार झालेलं नाही. हे सर्वात महत्त्वाचं आहे, हे सर्वांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. याच्यावरती बरेच संशोधन चालू आहे, परंतु अजूनपर्यंत डॉक्युमेंटेड 100% कुठलंही औषध निघालेलं नाही आहे. ज्या काही औषधं उपलब्ध आहेत ते ट्रायल अँड एररवरती चालू आहेत. तेल आणि मालिश ह्या ज्या गोष्टी आहेत त्यांनी काही प्रमाणात 1-2% रुग्णांना सायकोलॉजिकली नक्कीच थोडंफार लोकली बरं वाटतं, परंतु बऱ्याच ज्या वर्तमानपत्रामध्ये अशास्त्रीय पद्धतीने ज्या जाहिराती केल्या जातात तर त्या अशास्त्रीय पद्धतीनं रुग्णांनी मला वाटतं की बळी पडू नये की कार्टिलेज असं कुठल्या पद्धतीनं तयार होत नाही. कार्टिलेज जर खराब झालं, विशेषतः गुडघ्याचं कार्टिलेज, तर आपल्याला त्याला रिप्लेस करणं हा एकच पर्याय या स्टेजला राहतो. अच्छा, नी रिप्लेसमेंट म्हणजे नेमकं काय असतं, कशाप्रकारे ती केली जाते आणि त्याचा सक्सेस रेट किती असतो? आता नी रिप्लेसमेंट बऱ्याच डॉक्टरांची सांगण्याची पद्धत जी आहे ती वेगवेगळ्या पद्धतीची आहे. काही डॉक्टर सांगतात की तुमच्या गुडघ्याचं पूर्णपणे गुडघा बदलायचा आहे किंवा कृत्रिम सांधा बदलायचा आहे, कृत्रिम सांधा लावायचा आहे. काही डॉक्टर सांगतात वाटी बदलायची आहे, काही डॉक्टर सांगतात की कॅप लावायची आहे. तर याच्यामध्ये आपण पाहतोय इथं या फोटोमध्ये जर पाहिलं तर ह्या मॉडेलवरती आपण पाहिलं तर आपल्याला ज्या पद्धतीनं रूट कॅनल किंवा दाताला जशी कॅप लावली जाते त्या पद्धतीनं तिथं कॅप लावलेली आपण पाहायला मिळते. आणि ही मध्ये जी दिसते आपल्याला व्हाईट कलर किंवा पांढऱ्या रंगाची, ती गादी जी आहे ती रिप्लेस केली जाते. एक साधारणतः सरफेस रिप्लेसमेंट टाईप हे ऑपरेशन आहे. याच्यामध्ये 20-25 मिनिटांमध्ये होणारी ही शस्त्रक्रिया. आणि पूर्वी आपण साधारणतः 2-3 वर्षापूर्वी कन्व्हेन्शनल किंवा नॉर्मल नी रिप्लेसमेंट रुटीन नी रिप्लेसमेंट पद्धतीनं करायचो, परंतु आज लोकमान्य हॉस्पिटलमध्ये मागच्या 2.5 वर्षापासून आम्ही रोबोटिक पद्धतीनं हे जे उपचार करतो आहे याचा फायदा जो आहे, याचे रिझल्ट्स किंवा याची जी अचूकता आहे ही अतिशय चांगल्या पद्धतीनं रुग्णांच्यावरती आम्हाला पाहायला मिळालेली आहे. आणि याच्यामध्ये फक्त आपल्याला जे कार्टिलेज खराब झालेलं आहे तेवढाच भाग आपल्याला काढावा लागतो. कोणत्याही पद्धतीचं एक्स्ट्रा हाड या रिप्लेसमेंटमध्ये आपल्याला काढावं लागत नाही. बऱ्याच रुग्णांना वाटतं की पूर्ण गुडघा जो आहे तो काढायचा आहे आणि दुसरा गुडघा बसवायचा, तर असं काही मोठं ऑपरेशन हे नसतं. आपल्याला रुग्णांना त्याच दिवशी दुसऱ्या दिवशी उभं करून चालवता येतं, 3-4 दिवशी रुग्ण आपल्या घरी डिस्चार्ज होऊ शकतो. अच्छा, नी रिप्लेसमेंट नंतर काही मर्यादा येतात, काही गोष्टी करता येत नाहीत असं पण बोललं जातं, तर याविषयी काय वस्तुस्थिती आहे? आता यामध्ये बऱ्याच ज्या गैरसमज ज्या आहेत रुग्णांच्या त्या मी इथं पूर्णपणे क्लिअर करू इच्छितो की या ॲनिमेशनमध्ये जर पाहिलं तर रोबोटिक नी रिप्लेसमेंट एक्झॅक्टली कशा पद्धतीनं इथं केली जाते की आपला प्रत्येकाचा गुडघ्याची जी रचना आहे ती वेगवेगळी आहे.
दोन्ही गुडघे समान असतीलच असं नाही. त्यामुळे आपल्याला प्रत्येक गुडघ्याचं जे मॅपिंग आहे ते आपण मॅपिंग आपल्या या स्क्रीनवरती पूर्णपणे केलं जातं. आणि हा रोबोटिक आर्म जो आहे याच्यामध्ये आता रोबोटिक टेक्नॉलॉजी म्हणजे कोणता रोबो येतो आहे आणि ऑपरेशन करतो आहे आणि निघून जातो आहे असं नाही आहे. याच्यामध्ये डॉक्टरच ऑपरेशन करत असतात. फक्त हा रोबोटिक आर्म तुम्हाला तुमची अचूकता आणण्यासाठी मदत करतो आहे. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे फक्त खराब झालेला जो कार्टिलेजचा भाग आहे याच्यामध्ये पण परत आपला एक टप्पा खराब झाला आहे किंवा दोन्ही कप्पे खराब झाले आहेत त्या पद्धतीनं युनि कंपार्टमेंट, बाय कंपार्टमेंट किंवा ट्राय कंपार्टमेंट ऑस्टिओआर्थ रिप्लेसमेंट जी आहे ती आपल्याला करता येते. आणि मगाशी सांगितलं मी त्याप्रमाणे ही अशा पद्धतीची कॅप ओपन केली की आपल्याला रुग्णांना काही काही रुग्णांना तर त्याच दिवशी संध्याकाळीसुद्धा उभं करता येतं जेणेकरून डिस्चार्ज जो आहे रुग्णांना लवकरात लवकर देता येतो. रुग्ण लवकरात लवकर आपल्या कामांना परत एकदा चालू करता येतं. रुग्णांना हालचाली ज्या आहेत त्या पूर्वपदावर यायला त्यांना वेळ लागत नाही. फिजिओथेरपी करताना रुग्णांना काही त्रास होत नाही. आता हे काही रुग्ण जे आहेत ते रुग्णांचं आपण जर पाहिलं तर हे अशा पद्धतीचे आर्थरायटिसचे रुग्ण आहेत. तर एक आता मी मगाशी सांगितलं की आम वातामध्ये हे यंग जनरेशन जी आहे ही अशी सफर झालेली असते. त्यामुळे आणि या टेक्नॉलॉजीचा जर फायदा आपण पाहिला तर एक ते दीड महिन्यामध्ये ही स्त्री अगदी व्यवस्थित आपल्याला चालताना पाहायला मिळते. अनइवन सरफेस जो असतो किंवा सोशल ॲक्टिव्हिटीज पूर्णपणे बंद झालेल्या असतात का या ना त्या कारणाने हे रुग्ण बाहेर जाऊ शकत नाहीत. एक नैराश्यत्व जे या रुग्णांच्यामध्ये आलेलं असतं आहे ते हे नैराश्यत्व पूर्णपणे निघून जातं आहे. त्यांचे सोशल ॲक्टिव्हिटीज ज्या आहेत त्या सोशल ॲक्टिव्हिटी वाढतात. आणि वयानुसार जे आपण पाहतो आहे की एज रिलेटेड प्रोसेस विशेषतः खेडेगावातील स्त्रिया ज्या आहेत की गुडघ्याचे उपचार म्हणजे शस्त्रक्रिया आहे गोष्टी फेल जाणाऱ्या आहेत तर ह्या ज्या समजुती आहेत या स्त्रियांनी काढून टाकाव्यात. आता या स्त्रीला पूर्णपणे हा जो आलेला बाग जो आहे परंतु शेवटी मनाचा निर्णय घेऊन ऑपरेशन केल्यानंतर साधारणतः एक दीड महिन्यामध्ये ही स्त्री आता परत एकदा आपल्या पायांच्यावरती पूर्णपणे खंबीरपणे चालू शकते, कॉन्फिडेंटली चालू शकते. जेणेकरून उतारवयामध्ये जे परावलंबत्व कुणालाही नको असतं तर ते पूर्णपणे नाहीसं झालेलं आहे. एक कॉन्फिडन्स यांच्या आयुष्यात परत एकदा येतो. साधारणतः एक 20 ते 30 वर्ष ते तरुण होतात परत एकदा. आणि आत्ता तुम्ही विचारल्याप्रमाणे की काय काय गोष्टी करता येत नाहीत तर सर्व काही गोष्टी नी रिप्लेसमेंटनंतर करता येतात. ज्यामध्ये कुठलीही गोष्ट अशी नाही की तुम्ही आत्ता करताय आणि नी रिप्लेसमेंट केल्यानंतर ती करू शकत नाही. तर याच्यामध्ये सर्वात मोठा किंवा महत्त्वाचा जो प्रश्न आहे बरेच रुग्ण विचारतात की मला ऑपरेशननंतर मांडी घालता येईल का. तर त्याचं चित्र हे समोर आपल्याला पाहायला मिळतं की नी रिप्लेसमेंटनंतर आपल्याला नक्की मांडी घालता येते. आजकालचे जे सांधे उपलब्ध आहेत ते पूर्णपणे हायफ्लेक्स म्हणजे पूर्ण सांधा वाकणारे सांधे उपलब्ध आहेत. त्यामुळे ऑपरेशन झाल्यानंतर 6 महिन्यानंतर गरज असेल त्यावेळी प्रत्येक नी रिप्लेसमेंटचा रुग्ण मांडी घालू शकतो. फक्त याच्यामध्ये अतिलठ्ठ जे रुग्ण आहेत त्या रुग्णांना मांडी घालणं ॲडवायझेबल नसतं. दुसरा प्रश्न असतो की खाली जमिनीवरती बसता येईल का. काही अशा ठिकाणी आम्ही कुठे गेलो तर मग आम्हाला जमिनीवर बसता येईल का. तर हे आता ही स्त्री आपल्याला पाहायला मिळते की पूर्णपणे मांडी घालून ती व्यवस्थितरित्या सुद्धा उठते. तर फक्त हे अतिलठ्ठ रुग्णांनी करू नये. तिसरा प्रश्न असतो पुरुषांचा की मला मोटरसायकल किंवा गाडी कधी चालवता येईल. तर गाडी साधारणतः 6 आठवडे कंप्लीट झाल्यानंतर आपल्या स्नायूंची जी स्ट्रेंथ आहे ती चेक केल्यानंतर आपल्याला नक्कीच परवानगी दिली जाऊ शकते. नी रिप्लेसमेंट केल्यानंतर आपल्या दोन्ही गुडघ्यांचं जरी नी रिप्लेसमेंट झालं असेल तरी आपण नक्कीच 2-व्हीलर 4-व्हीलर चालवू शकता. बऱ्याच रुग्णांना ट्रॅकिंग किंवा स्विमिंगचा छंद असतो तर तोही छंद तुम्ही जोपासू शकता. तर त्यामध्येही कोणतेही रिस्ट्रिक्शन्स तुम्हाला राहत नाहीत. आपल्या फक्त सांध्यांची काळजी घेताना रनिंग आणि ब्रिस्क वॉकिंग थोडंसं अवॉइड करणं नी रिप्लेसमेंटनंतर ॲडवायझेबल राहील इथे. अदरवाईज कुठलीही गोष्ट अशी नाही आहे की तुम्ही करू शकत नाही. अच्छा, ह्याच्यामध्ये जीवन आनंद योजना जी आहे आणि लोकमान्य हॉस्पिटलच्या माध्यमातून तुम्ही हे सगळं कार्यरत आहात तर ज्याच्यामध्ये अत्यंत माफक दरामध्ये अशा प्रकारच्या शस्त्रक्रिया केल्या जातात ज्याचा लाभ सगळे रुग्ण घेऊ शकतील तर ह्याविषयी आम्हाला अगदी थोडक्यात जाता आता काय सांगाल.
लोकमान्य हॉस्पिटलने या महिन्यापासूनच एक जीवन आनंद योजना जी मध्यमवर्गीय आणि विशेषतः खेड्यातील शेतकरी जो वर्ग आहे यांना त्या कारणाने विशेषतः आर्थिक बाबींच्यामुळे जर कुठल्या रुग्णांना नी रिप्लेसमेंट किंवा कृत्रिम सांधेरोपण किंवा खुब्याचं सांधेरोपण जर करायचं असेल आणि यांना त्या कारणाने हे होत नसेल किंवा काही कारणं असतील तर त्यासाठी लोकमान्य हॉस्पिटल सतत प्रयत्नशील चालत आलेला आहे आणि इथूनही चालत राहणार आहे पुढे. तर एक जीवन आनंद योजना जी लोकमान्य हॉस्पिटलने या महिन्यात चालू केलेली आहे तर त्या गरजू रुग्णांनी विशेषतः गुडघेदुखीच्या रुग्णांनी त्याचा जरूर लाभ घ्यावा आणि याच्यामध्ये सर्व तोपरी जी मदत अशा रुग्णांना लागणार आहे ती लोकमान्य हॉस्पिटल करणार आहे. अच्छा, शेवटी अगदी 30 सेकंदामध्ये हिप रिप्लेसमेंट हा पण एक सगळ्यांच्या उत्सुकतेचा विषय असतो तर अगदी थोडक्यात त्याच्याविषयी जाता आता. हिप रिप्लेसमेंट ज्या पद्धतीनं नी रिप्लेसमेंट केली जाते त्या पद्धतीचे प्रमाण जे आहे हिप रिप्लेसमेंटचं भारतात विशेषतः कमी आहे. परंतु तरुण पिढीमध्ये हा होणारा खुब्याचा विकार जो आहे त्याच्यामध्ये हिप रिप्लेसमेंट अतिशय सक्सेसफुल 100% सक्सेसफुल म्हणता येईल. आपलं दुखणं पूर्णपणे निघून जातं आणि आपण सर्व ॲक्टिव्हिटी करून आपण परत एकदा आपल्या कामांना साधारणतः 3 ते 4 आठवड्यामध्ये रुजू होता. आपलं लाईफ जे आहे ते पूर्णपणे साधारणतः 40 वर्षे चालणारे सांधे आज हिप रिप्लेसमेंटमध्ये उपलब्ध आहेत. निश्चितपणे प्रेक्षक हो, अनेक समज आणि गैरसमज आहेत गुडघेदुखीबाबतचे, ते आज आपण दूर करण्याचं आणि योग्य कशाप्रकारे उपचार केले जातात, काय आधुनिक उपचार पद्धती आहेत हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. डॉक्टर राकेश पाटील, तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि आम्हाला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. यानंतर हितगुजमध्ये आम्ही इथेच थांबतो आहे. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झी 24 तास, रहा एक पाऊल पुढे.